कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण आणि कोकणामध्ये अवगत असलेल्या निरनिराळ्या कला आहेत। त्यातीलच ही एक कला म्हणजेच कोकणचा शक्तितुरा। आपण कामानिमित्त कोकणातून मुंबई व इतर ठिकाणी स्थलांतरित होत असतो। म्हणूनच मुंबई नगरीत असणारे आपले कलाकार ही आपली लोककला मोठ्या उत्साहाने जपत आहेत। शहरात विविध ठिकाणी राहणारे आपले हे कलाकार एकत्र येऊन आपली ही लोककला जपत आहेत। या आपल्या लोककलेची प्रॅक्टिस कशा प्रकारे मुंबई नगरीत होते याचे व्हिडिओ शूटिंग आज आपण करत आहोत। मला ही संधी दिल्याबद्दल मी श्री समर्थ बाजी नाच मंडळ, ढाकमोली पाष्टेवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी आणि कोंडिये बालमित्र नाच मंडळ, देवलाचीवाडी, मुंबई रजिस्टर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी हेच आपल्या सर्वांचे लाडके तुरेवाले शाहीर तुषार पंदिरे दादा आणि तुरेवाले शाहीर सचिन धुमक दादा व सर्व टीमचे मनपूर्वक आभार आणि आमचे मित्रबंधू अक्षय मुडेकर यांचे मनपूर्वक आभार। तर चला मग व्हिडिओ सुरू करूया। श्री गणरायाला वंदन करून आपण आपल्या कलेची सुरुवात करत आहोत। गणपती बाप्पा सांगितले ना मी चार पावलं तीन येते ना नाही तुम्ही उलटी करायची उलटी छोटे ही मारूया ना आता आपण इतर जागेवर ही पाठी तू फास्ट गाणं बसेल तर स्टॉप करा त्याच्या पुढे मी बघतो। इकडं सर्कल घ्यायचा आपला सर्कल, त्यानंतर मग आपला ठिका शिवली मग शिवले अरे तसं नाही बाहेर या ऐका नाम नाही
दिवाळी राधा